राणे बनण्यासाठी मर्यादेत राहावं लागतं, कळालं का? नाहीतर तुझ्यापेक्षा लाखो सुंदर टिटव्या मी बाजारात, तमाशात आणि ऑर्केस्ट्रात नसताना बघितल्यात. त्याच्यामुळं तू राहू नको पाहण्यात आणि जाऊ नको नादात, टाकूनच काढून कुठल्या पण एका भांडणाच्या वादात. तू म्हणली होती ना, भेटते मी लाखो जणांना मैफिलीत लाख चेहरे असतात, पण तुझ्यासारखे धोकाबाज आणि बेवफा नसतात, कारण ते सगळे मालाच्या मागे मोकळे फिरत असतात. मग सांग, असशील एक वर्षी एक पसली तरी ये भेटायला कोजागरी पौर्णिमा रेहमतपूरमध्ये. नाहीतर काम ऑन नेक्स्ट जेव्हा ते केदले रात्रीच्या वाजल्यात 12, डोक्यात चढू नको पारा, पावसात पडतील गारा, आता लागतोय काना माझ्या थंडगार वारा, मग घातली टोपी, त्याच्यामुळे आता मला करायला नको शब्दांचा लय वाईट मारा. ये जत्रेत त्याला चारतो, काय काय दिसतं सगळं बेर, परोटा, पाणीपुरी, लोकेशन, पायदर पाण्यात पण बसवतो.